नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या या गजाली कार्यक्रमात पुन्हा एकदा आम्ही या संवादाला सुरुवात करतो. याचं कारण एकच की या गप्पा अशा रंगल्या आणि त्या जरा अजून व्हाव्या असं आम्हाला वाटलं आणि त्यांच्याकडून अजूनही काही जाणून घेण्याचा हा प्रयत्न आहे. शौनकजी, तुम्ही सुरुवातीचं तुमचं शिक्षण, शालेय शिक्षण, मग महाविद्यालयीन शिक्षण, लॉ ग्रॅज्युएशन आणि या दरम्यान तुमच्या घरात संगीत चालू होतं. मग त्याचा कुठेतरी हा परिणाम होत होताच आणि संगीत हे क्षेत्र, या क्षेत्रात यावंसं असं तुम्हाला कधी वाटलं? अम, अवघड प्रश्न आहे हा खूप. अ, काय होतं की मला लहानपणापासून ते गुरुशिष्य परंपरा घरी असल्यामुळे ते संस्कार चालूच होते. म्हणजे एक मी नशीब मानतो माझं की माझ्या रक्तात गाणं असल्यामुळे बाकीच्यांपेक्षा माझं ग्रास्पिंग फार फास्ट होतं. हां, की एकदा ऐकलं की ते मला लक्षात लक्षात राहायचं यायचं. किंवा बंदिशी. त्यामुळे वयाच्या 10व्या वर्षी मला जर सांगितलं कोणी काहीतरी गाऊन दाखव, तर मी 30-40 बंदिशी एकदम गाऊन दाखवायचो. अच्छा. कारण लहानपणापासून ते ऐकत गेलो आणि आमचे ज्येष्ठ शिष्य राजा काळे किंवा सुधाकर देवळे, मंगेश मुळे घरी असायचे. त्यांनी माझ्याकडनं पाठांतर खूप करून घेतलं होतं. त्यामुळे आजही मला कुठलीही बंदिश गाताना किंवा नाट्यसंगीत गाताना पुस्तक बघायला लागत नाही. बरोबर. ते कारण लहानपणी पाठांतर इतकं करून घेतलं बाबांनी आणि बाबांच्या शिष्यांनी, की ते अजूनही स्मरणात आहे माझ्या. तर ते संस्कार होत राहिले. हां, होत राहिले. त्यानंतर मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हाच ठरलं होतं 10वी नंतर, की मी जगीन मरीन ते गाण्यात. आणि माझी आई खूप मला एन्करेज करायची, की अच्छा. "अरे, तू ही परंपरा चालवली पाहिजे, चालवली पाहिजे." आणि मी बघायचो, की आमच्याकडे कुठून-कुठून बाबांचे शिष्य यायचे आणि ते गुरुगृही राहून गाणं शिकायचे. आणि मी इथे वाहत्या गंगेत नाहत नाही तर उपयोग काय माझ्या आयुष्याचा? अच्छा. ही भावना मला खूप आधीपासून होती. अच्छा. त्यामुळे ठरवलं होतं, की मी म्युझिकमध्येच राहीन. फक्त बाबांच्या आग्रहाखातीर मी लॉ केलं. म्हणजे तो आता मागचा जन्म वाटतो मला. लॉ कारण अच्छा. बाबांना कायद्याची आवड होती. अच्छा. परफॉर्मिंग फील्ड आहे ते पण. हो. तर ते म्हणले, "मी नाही करू शकलो, तू कर." मी म्हटलं, "करतो." ते म्हणतील ते म्हणाले, की "तू लॉ याच्यासाठी कर, की गाणाऱ्याला ऑर्गनायझर खूप फसवतात. तर तुला लॉ आलेला बरा." अच्छा. पण ते लॉ झाल्यानंतर मला जास्तच फसवलं ऑर्गनायझरनी. म्हणजे कारण पहिले कित्येक कार्यक्रम बिदागे मिळालेच नाही. कारण ते ऑर्गनायझर्स पण चतुर असतात. तर त्यामुळे तो हा हास्याचा भाग झाला. हां. पण हे संस्कार तेव्हाच मी ठरवलं होतं, की या मी क्षेत्रात. बाबांना हे बोललो होतो. थोडेसे अ, या बाबतीत इन्सिक्युअर्ड होते, की जे कष्ट किंवा जे अपमान किंवा जे हाल-अपेष्टा सोसायला लागते. हं. म्हणजे मला बाबांच्यासारखी माधुकरी मागायला किंवा अनाथ विद्यार्थी गृहात राहावं लागलं नाही. पण मला चॅलेंजेस वेगळे होते ना. बरोबर. मला बाबांचा मुलगा म्हणून गातोय स्टेजवर हे असंच बघितलं जायचं. हो. शौनक अभिषेकी तुम्हाला ते या गोष्टी माहिती आहेत. तुम्ही हो. स्वतः बरोबर आहे. म्हणजे कार्यक्रम तो एक करता. प्रेशर होता. हां, आणि त्याच्या दुप्पट मला होतं कारण हो. बाबांचा मुलगा म्हणूनच बघायचे माझ्याकडे, बरोबर. की हा एक स्वतंत्र आयडेंटिटी आहे. ते मला गाऊन करायला लागली, बरोबर. की आजही मला बाबांचा मुलगा म्हणूनच बघतात आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे. मला आवडतं ते. बरोबर. पण मी स्वतःची एक पर्सनॅलिटी आहे. माझी गायकी वेगळी आहे. माझं विचार वेगळे आहेत थोडेसे. मी माझ्या गायकी बाबांचीच गाणी किंवा बाबांच्याच बंदिशी मी माझ्या तऱ्हेने मांडतो. हं, हं. हे मला तयार करावं लागलं. त्यामुळे त्या गोष्टी पण आई-बाबांचा आशीर्वाद एवढा मोठा होता, की होऊन गेल्या. मला आठवतं जेव्हा जितेंद्र अभिषेकी यांचे निधन झालं आणि त्यावेळी मला वाटतं एक 2-3 महिन्याने सवाई गंधर्वात आपलं गाणं झालं होतं पण आणि तुम्ही त्या कार्यक्रमात मी होतो आणि त्यावेळी आपण खूप छान म्हणजे हरिकंस हा राग सादर केला होता आणि त्यानंतर माझे जीवन गाणे हे गाणं तुम्ही प्रस्तुत केलं होतं आणि त्याला अगदी उत्तम प्रतिसाद त्या सवाई गंधर्वच्या महोत्सवात मिळाला होता. म्हणजे हे बाळकडू आणि हे संस्कार होत राहिले आणि मग कधीतरी हा विचार झाला, की आता ह्या गाण्यातच आपलं जीवन करायचं आहे. हो. आणि बाबांच्या निधनानंतर तो धक्का असताना सुद्धा लगेच त्या गाण्याला तयारी
दाखवणं आणि ते गाणं लोकांसमोर तेवढ्याच ताकदीनं सादर करणं हे तुम्ही करून दाखवलं आणि तेव्हाच कळलं की एक नवीन प्रवास एक सुरू होतं, एक नवीन नाव सुरू होतं, एक नवीन व्यक्तिमत्व या क्षेत्रात येत आहे. बरं, सुरुवातीला जेव्हा जेव्हा नाटकांचं संगीत दिग्दर्शन म्हणा किंवा असं काही करताना किंवा काही गाणी बसवताना तेव्हा तुम्हाला जो सहवास मिळाला बुवांचा आणि त्यातून काहीतरी शिकायला मिळालं किंवा तुम्हाला काहीतरी काम करावं लागलं, असं कधीतरी झालं का? अ, संगीत मत्स्यगंधा, कट्यार काळजात घुसली, ययाती देवयानी, हे बंद रेशमाचे. लेकरं उदंड झाली, हे माझ्या जन्मा अगोदरची हो, नाटकं आहेत. किंवा मी लहान होतो खूप. बरोबर. पण मला तालमी आठवतात त्या संत गोरा कुंभार, कधीतरी कुठेतरी, देणाराचे हात हजार, तू तर चाफे तू कळी. तू तर चापेकळीलाच मी असिस्टंट म्युझिक डायरेक्टर असल्यासारखाच होतो. अच्छा. म्हणजे मी आणि सुधीर नायक म्हणून बाबांचं हार्मोनियम वादक शिष्य आहेत. ते दोघं काव्य बाबांना ऐकून दाखवायचो, बाबा चाली करायच्या आणि सुधीर नोटेशन करायचा त्याची. अच्छा. बरं, बाबांची नजर त्यावेळी क्षीण झाली होती, म्हणजे दृष्टी, अच्छा. त्यांना वाचायला त्रास व्हायचा. हां. तर त्यात म्हणजे काय असतं की एक दोन प्रकारचे म्युझिशियन्स आहेत मला वाटतं, की एक तर अनुभवाने शिकून आणि दुसऱ्याचं ऐकून वगैरे, म्हणजे सगळेच ऐकतात. कंपोज करतात. आणि एक बॉर्न कंपोजर असतो. हो. तर बाबा बॉर्न कंपोजर होते असं मला वाटतं. बरोबर. की बाईजी सांगायच्या, देवकीताई मला सांगते की गॅलरीत चालता चालता चाली करायची बाबा. बरोबर. इतकं म्हणजे काव्य बघितलं की त्यांना चाल सुचायची. कारण त्या तू तर चाफेकळीच्या नाट्य वाचनाला मी होतो आणि आम्ही नाट्यवाचन झाल्यावर गाडीत बसलो होतो. तर मी म्हटलं, बाबा काय वाटलं तुम्हाला? अरे माझ्या मनात ऑलरेडी चाली झाल्यात त्याच्यामुळे. अच्छा. पण त्यावेळेस नजर क्षीण झाल्यामुळे त्यांना वाचता यायचं नाही. तर मी त्यांना वाचून दाखवायचो की काय काव्य सांग, आणि जिने मला वेडा केले. तर असे बघायचं, आली, जिने मला वेडा केले. अच्छा. पुढची लाईन काय? तिच्यावरी ही फिर्याद, तिच्यावरी ही फिर्याद. आता लिही म्हणायचं. अच्छा. आता म्हणायचं दोन्ही म्हणून दाखव. मग मी म्हणून दाखवायचं, जिने मला वेडा केले, तिच्यावरी फिर्याद. पुढची लाईन सांगा म्हणायची. असं एक एक अशी 12 अच्छा. काव्य झाली आहेत. तिथल्या तिथेच तिथल्या तिथेच आम्ही वाचून दाखवायचो, आणि ते काव्य म्हणजे संगीत ते गाऊन तयार दाखवायचं. व्हायचं. अच्छा. हा खूप चांगला अनुभव आहे आणि खूप हा, दिव्य अनुभव आहे. म्हणजे बॉर्न कंपोजर. हम्म. म्हणजे तो अभंग आहे. माझ्या आत्या सांगतात 10व्या-12व्या वर्षी बाबांनी चाल लावली ती. ध्यान करू जाता मन हरपले, सगुण ते झाले गुणतीत. रामदास स्वामींचा अच्छा. 10व्या-12व्या वर्षी बाबांनी याला चाल लावली होती, असं आमच्या आत्या म्हणजे सांगतात. तुम्ही आता जे म्हणालात की बॉर्न कंपोजर, आणि हीच गाणी तुम्ही आता तुमच्या स्टाईलने तुमचं त्याच्यात काहीतरी इनोव्हेशन तुम्ही प्रेझेंट करता. असं नाही की तशाच्या तशा कॉपी करून तुम्ही प्रेझेंट करता. तर हे सगळं सुचणं आणि याच्यात इनोव्हेशन आणून ते प्रेझेंट करणं, आणि एवढंच नव्हे तर ते रसिकाने उचलून धरलेलं आहे. म्हणजे काठारुदे कुणाला गाताना म्हणा किंवा घेई छंद गाताना म्हणा, यात तुमचं काहीतरी तुम्ही दाखवता. हे कसं जमलं आणि ह्याच्यासाठी काय अभ्यास केला? मी अभ्यास केल्यापेक्षा माझ्यावर संस्कार काय झाले ते सांगतो. आम्हाला बाबांनी कधी नाट्यसंगीत शिकवलं नाही, बरोबर. अभंग शिकवले नाहीत, भावगीत शिकवलं नाही. त्यांनी शिकवलं, संथा आम्हाला जी दिली ती शास्त्रीय संगीताचीच दिली. आणि तो त्यांचा कटाक्ष होता हा, सुरुवातीला. हो, ते कधीच शिकवायचे नाही नाट्यसंगीत हो. वगैरे. पण त्यांच्या मागे साथ करून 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 हां. त्या गोष्टी शिकलो मी, की कुठे काय झालं पाहिजे, शब्दांना कशात कसं महत्त्व दिलं गेलं पाहिजे, शास्त्रीय संगीतात शब्दांना काय महत्त्व आहे, नाट्यसंगीतात शब्दांना काय महत्त्व आहे, आणि भावसंगीत काय सांगायचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे शास्त्रीय संगीतात सुराचं किंवा महत्त्व वाढतं, शब्दा मागे येतात. नाट्यसंगीत हे परफेक्ट मिश्रण आहे शास्त्रीय संगीत आणि भावसंगीताचं. आणि संगीतामध्ये कवीला काय सांगायचं ही गोष्ट पुढे आली पाहिजे. भक्ती संगीतात
तो भाव, ती भक्ती किंवा संतांचा जो संतांना संदेश काय आहे. सांगायचं आहे त्याच्यातनं ते पुढे आलं पाहिजे. या गोष्टी आम्हाला त्यांच्या सानिध्यात राहून शिकायला मिळालं. आणि बाबा एक नेहमी गोष्ट सांगायची, की कुठलीही रचना गाताना ती आपलीशी करून गावी. ह्याचा अर्थ काय माहिती आहे का? आपलीशी म्हणजे ती भिनली पाहिजे तुमच्यात. म्हणजे जेव्हा तुम्ही अभिरघुलाल गात असाल किंवा संत बहार पंढरीत, तर लोक विसरली पाहिजे हे चोखामेळ्यांचं काव्य आहे. त्यांना वाटलं पाहिजे तुमचंच काव्य आहे आणि तसंच झालं. आणि तुमचीच चाल आहे. त्याला म्हणतात आपलीशी करून गावं. म्हणजे पूर्ण भिनली पाहिजे ती, आणि मग आतनं जी निघते ना, तर ते संस्काराचा भाग येतो. त्यामुळे बाबाही तुम्ही जर बघाल तर दिनानाथ आजोबांची गायले रतिरंगी रंगे ध्यान किंवा शुरामी वंदिले बाबा टाकायचे, नाचताना गगनाथ नाथ, त्यांनी स्वतःच्या पद्धतीने टाकलंय. तर त्यामुळे ते मला वाटतं प्रत्येक संगीतकाराला महत्त्वाचं आहे की कुठलीही रचना गाण्याच्या आधी कोणतरी सांगताय म्हणून गाऊ नये. ती आपलीशी करून ती जर आली ना, तर ती दुसऱ्याच्या हृदयाला भिडते असं मला वाटतं. हे संस्कार झाले आणि ते ऐकून ऐकून तुम्हाला पण तुमचे विचार प्रदर्शित करावेसे वाटले संगीताच्या माध्यमातून, आणि ते केले तुम्ही. बरं, बाबांसारखं संगीत किंवा एखाद्या गाण्याला चाल लावणे किंवा एखादं संगीतबद्ध करणं असं तुम्हाला कधी वाटलं का? किंवा अरे तो देवा. प्रांत माझ्या तुमचा नाजूक याला तुम्ही हात घातला. हे माझं दुर्भाग्य म्हणा, की मला चाली सुचत नाहीत. मला एखादी चाल शिकवली तर त्याच्यावर अभ्यास करून स्वतःप्रमाणे गाता येते, पण अजूनपर्यंत मला सुचतही असतील, पण मी त्याला कधी सिरियसली घेतलं नाही. की संगीतकार होणे किंवा बरोबर. कंपोजर होणे. पण मी होऊ शकतं. मी गाणं पण ह्याच्यासाठी केलं नाही की माझे वडील गायक होते, माझे आजोबा कीर्तनकार होते, माझे चुलत आजोबा नाट्यसंगीतातले सूर्य होते, यासाठी गाणं केलं नाही मी. ती आतनं हाक आली माझ्या, की तुझा जन्म हा गाण्यासाठीच आहे, गाणं करण्यासाठी आहे, त्यामुळे तू गाणं कर. म्हणजे मला वकिली जमत नाही आहे, मला अजून काय, मला कुस्तीचा पण शौक होता. तर ते काही जमत नाही आहे म्हणून गाणं करणे हे नव्हतं. मला आतनं आग आली की तू गाणंच केलं पाहिजे, तुला त्याशिवाय काही येणार नाही आणि तुला तेच करायला पाहिजे. तशी हाक मला कॉम्पोजर म्हणून येत नाही अजून. मग मी आता देवाची कृपा असेल ते येईल आणि आल्यावर बघूया. आज आज तुमचे स्वतःचे स्वतंत्र कार्यक्रम देशाबाहेर होत आहेत. अनेक ठिकाणी तुम्ही खास करून शास्त्रीय संगीताची मैफिल सादर करताय, आणि गोवा आणि महाराष्ट्रात शास्त्रीय संगीताबरोबर तुम्ही भक्तिसंगीत, नाट्यसंगीत, भावगीत हे प्रकारही तेवढ्याच ताकदीने हाताळतात. तर हे सर्व करताना जो एक आत्मानंद असतो, आपण आर्थिक व्यवहार जरा बाजूला ठेवूया, तो आत्मानंद तुम्ही कसा घेता किंवा तो तुम्हाला मिळतो का? किंवा एखादा आता तुम्ही कार्यक्रम आयोजित पण करता आणि हे खूप कठीण काम आहे, हे मला माहीत आहे. हे सगळं करताना कुठेतरी तुम्हाला एक आनंद त्यातून मिळतो असं मला वाटतं. कारण तुमचा जो भाग असतो प्रत्येक कार्यक्रमात, आयोजनात म्हणा किंवा सादर करण्यात जो हिरिरीने भाग असतो, त्यावरून दिसून येतं की तुम्ही यातून एक आत्मानंद घेता. मला दुसऱ्यांसाठी करण्यात खूप आत्मानंद मिळतो. मला गाऊन किंवा मैफिल करून आत्मानंद कितपत मिळतो हा प्रश्न गौण आहे. पण मी दुसऱ्यासाठी काहीतरी करून किंवा दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद बघून, म्हणजे मी गायल्यावर समोरच्याला समाधान झालं पाहिजे आणि त्यासाठी मी समाधानी असलं पाहिजे, तरच दुसऱ्याला समाधान देऊ शकतो मी. हा भाग मला कुठेतरी जागृतीचा असं वाटतो. एक बंदिश आहे, कहत मन रंग आप रंगे बिना कैसे रंगे कोई. अच्छा. जयजयवंतीमध्ये बंदिश आहे की तुम्ही स्वतःच रंगला नसाल आतनं, तर तुम्ही दुसऱ्याला काय रंगवणार. म्हणजे ते तुम्ही जेव्हा गाता तेव्हा तुम्हाला स्वतः त्याचा आनंद घेत नसेल तर दुसऱ्याला आनंद कसा देणार. जे तर बऱ्याच कलाकारांच्या बाबतीत होत नाही, पण ते तुमच्या शेवटी ते माहिती आहे का, कार्यक्रम हा कितीही लोक म्हणले की आम्ही साधनेला बसतो किंवा सूर दिसल्याशिवाय आम्ही गाऊ शकत नाही असं काही. मैफिली मग पैसे घेऊ नका ना. म्हणजे तुम्ही सांगू नका की तुम्ही तिथे बसल्यावर देव होता. तुम्ही मनुष्यच असता. देवाचा अंश तुमच्यात असतो म्हणून तुम्हाला गाणं आहे.
तिथनं खाली उतरलात की तुम्ही सामान्य मनुष्य आहात आणि हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. बरोबर. तर त्यामुळे रागदारीमध्ये किंवा गाताना दुसऱ्याला आनंद झाला की बाबा खूप, तर मला बरं वाटतं. मला कितपत समाधान मिळतं किंवा सामान्यांना जसे सगळ्या प्रॉब्लेम्स आहेत, भानगडी आहेत, तसे आम्हालाही आहेत. हो. फक्त त्या 3 तास ते आम्ही विसरून जातो विसरून जातो. आणि दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद कसा होईल हं. याचा प्रयत्न करतो. बरोबर. आजकाल म्हणजे आता बराच काळ झाला फ्युजन संगीत पण आलंय आणि त्यात सुद्धा तुम्ही अ, सहभागी झालेला आहात. तुम्ही फ्युजन कार्यक्रम सादर केलेले आहेत आणि फ्युजन कार्यक्रम भारतात आणि भारताच्या बाहेरही तुम्ही सादर केलेले आहेत. तर याबद्दल काय सांगाल? आणि म्हणजे यातून काही आनंद मिळतो का? किंवा हे शाश्वत आहे का? का आपलं शास्त्रीय संगीत अलग आणि ते अलग आहे आणि त्याचा मिलाप कुठेतरी कन्फ्युजन होत असतं का? म्हणजे मी सहज विचारतो. अ, मला वाटतं हे एक्सपेरिमेंटल म्युझिक आहे. म्हणजे म्युझिक इज एक्सपेरिमेंट ऑफ लाईफ, पण फ्युजन म्युझिक इज युअर एक्सपेरिमेंट. तो आयुष्याचा एक्सपिरियन्स किंवा एक्सपेरिमेंट होऊ शकत नाही. हं, मी ह्याच्यासाठी गेलो. काय झालं की काही लोक फ्युजन किंवा फ्युजनपेक्षा मी त्याला म्हणजे 2 याचा मिलाप ह्याच्यासाठी करतात की त्यांना बाकी काहीच जमत नाही. म्हणजे टाळ्या मिळवण्यासाठी किंवा काहीतरी चमत्कृती दाखवण्यासाठी. मी 25 वर्ष जवळजवळ शास्त्रीय संगीत गायलो, त्याच्यात अभ्यास केला, अध्ययन केलं आणि त्याच्यानंतर फ्युजन करायला लागलो आणि ते पण कोणाबरोबर? की विजय घाटे, पंडित सुरेशजी तळवळकर, लुई बँक्स, नीलाद्री कुमार, राकेश चौरसिया किंवा अभिजित पवनकर, हं, ह्या लोकांबरोबर करायला लागलो जे स्वतः शास्त्रीय संगीतात इतके प्रगल्भ आहेत हं. आणि ते त्या लेवलवर काम करतात ज्याच्यात तुम्हाला काहीतरी शिकायला मिळू मिळतं. शकतं. आता तालयोगी पंडित सुरेशजी तळवळकरांच्या तालयात्रा हा मोठा ग्रुप होता, ज्याच्यात नृत्य पण होतं, गाणं पण होतं, वादनही होतं आणि स्वतः ते. तर त्यातनं मला कुठल्याही मात्रेवरनं कसं सुरू व्हायचं, नाहीतर जो आपण एक स्वतंत्र अभ्यास ताना आहे. करतो किंवा हे करतो तेव्हा विशिष्ट कालापासून सुरू होतो किंवा समयपासून सुरू होतो आणि मग मुखड्याला येतो. हे मला कुठल्याही म्हणजे अति तनाघात हे ह्या गोष्टी ज्या होत्या हं, आणि त्याच्यावर कसं काम करायचं हे त्यांच्याकडनं मला शिकायला मिळालं. हं, तर त्यामुळे अशा ग्रुप्सचा भाग व्हायला त्रिलोक गोटू हं, त्यांच्यावर मी काम केलेलं आहे. मला काहीतरी शिकायला मिळेल ज्या ग्रुप्समध्ये, त्या ग्रुपमध्ये मी गेलो. हं. पण दुकान चालायला पाहिजे म्हणून आता फ्युजन करूया ह्याचा मी नाही आहे. हं, जे चांगलं आणि मला असं वाटतं की आत्ताची पिढी स्पेशली माझं एक निरीक्षण राहिलं आहे की आत्ताची पिढी ना पहिले साऊंड ऐकते आणि मग मॅटर बघते. म्हणजे त्याच्या गाण्यात किती खोली आहे, वादनात किती खोली आहे, किती डेप्थ आहे, त्याच्यापेक्षा त्या साऊंड कसं कसा येतोय आहे तो? ह्याच्याकडे जास्त त्यांचं लक्ष आहे. आणि जर फ्युजनच्या मार्फत तुम्हाला शास्त्रीय संगीत जास्त इफेक्टिव्हली ह्या जनरेशनकडे पोचवता येत पोहोचवता असेल तर करण्यात काही हरकत नाही असं मला वाटतं, अ, न कॉम्प्रोमाइज करता. हो, बरोबर आहे. तुम्ही विद्यादान ही करत आहात आणि तुमच्याकडे आता शिष्यवर्ग एक तयार होतोय. कारण 12 महिने 24 तास तुम्ही संगीतात असतात, कार्यक्रम सादर करतात, विद्यादानही करतात, कार्यक्रमाचं आयोजन करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना कुठेतरी आपल्याला एक कमर्शियल जो अँगल असतो, ज्याचा आपण फायनान्स म्हणतो, ते सांभाळावं लागतं किंवा त्याकडेही लक्ष द्यावं लागतं आणि जे बऱ्याच कलाकारांना जमत नाही आणि बऱ्याचदा वेळ नसतो ते करायला. आहे सगळं, पण ते फायनान्स सांभाळणं. पण हे सगळं करत असताना हे तुम्ही कसं काय त्याचं प्रयोजन करता? मी कुठे काय करतो, माझी बायको करते. अच्छा. फायनान्स ती सांभाळते. माझे मोठे बंधू होते मंगेशमुळे, हो. याच वर्षी त्यांचं निधन झालं. हं, हं. ते माझे गुरुतुल्य पण होते, मोठे बंधू होते. वडिलांनंतर वडिलांचा पूर्ण त्यांनी तर ते सांभाळायचे. त्यामुळे मी जे काय मिळेल ते त्यांच्याकडे नेऊन देतो. आता याचं काय करायचं ते तुम्ही करा. करा असं म्हणतो.
गुरु शिष्य परंपरेचाही राहिलं तर बाबांनी एवढं तर काम आम्ही करू शकत नाही. नाही मी तयार आहे या पिढीत की ते काम करायला, की नाही माझी बायको किंवा आमचे घरचे, कारण न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्यात आता. बरोबर. एक जण जरी एक्स्ट्रा राहायला आलं तरी आपल्याला असं विचार झालेत. हो. आणि कोरोना नंतर तो फारच जास्त ते- झालं. हो. की कुठलं इन्फेक्शन घेऊन येतो हो, का काय असे विचार. पण मी अजूनपर्यंत तरी एकही पैसा घेत नाही जे माझ्याकडे शिकायला येतात. 2-3 मुलं माझ्याकडे, 3-4 मुलं निवडक मुलांना शिकवतो मी, कारण स्वतः फिरत असतो मी, वेळ नाही मिळत. आणि शिक्षण ही जबाबदारी आहे, त्या मुलाचं आयुष्य तुमच्या हातात असतं. त्यामुळे तुम्ही त्याला वेळ देऊ शकत नाही, तर त्याची जबाबदारी न घेतलेली बरं. बरोबर. त्यामुळे निवडक मुलांना शिकवतो की ते आधी शिकलेले आहेत आणि एकदा त्यांना शिकवलं की ते त्यांचा अभ्यास करू करू शकतात. शकतात. त्यात माझ्या मुलालाही मी तयार केला आहे आज, की तो याच मार्गात आहे आणि ईश्वर कृपेने त्याच्या आजोबांच्या आशीर्वादाने त्याला जमलं तर चांगलंच आहे. पण मला वाटतं हे केवळ आईवडिलांच्या गुरुच्या आशीर्वादामुळे होतं. मला कमलताई तांब्यांनी शिकवलं लहानपणी. नंतर बाबा, आणि बाबांच्या आमच्या घरात ना सतत लोकांचं येणं जाणंच असायचं. कानेटकर, तेंडुलकर, कुसुमाग्रज, वसंतराव, भीमसेनजी, जसराजजी, हे सगळे मी लहानपणापासून आमच्या घरात येता जाता बघितले. आम्ही त्यांच्या घरी गेलो आहे. त्यामुळे सगळ्यांचं इतकं सानिध्य मिळालं मला. आणि असे लोकही, हो. असे तेजस्वी, लोक, तेजस्वी. बापरे, हो. की बघत राहावा. दीदी, आम्ही लताबाईंच्यावर आशा आत्या एवढा सहवास केला आहे. मीना आत्यांकडनं त्या रचना गायलो आहेत मी. त्यामुळे इतक्या मोठ्या लोकांना मी जवळनं बघितलं की आपण काहीच नाही असं वाटतं. त्यांनी जे काम करून ठेवलं आहे ते कालातीत आहे, बरोबर. कालाच्या पलीकडे आहे. बरोबर. म्हणजे आजही तुम्ही सांगा की कुठलाही रियालिटी शो हे सुनानो चंद्रवाया नाट्यसंगीताशिवाय होऊ शकत नाही. होऊ शकत नाही. बरोबर आहे. तर त्यामुळे एवढं पुढचं काम करून ठेवलं यांना, आणि यांचं सानिध्य मिळालं याच्यात मी भरून पावलो. शौनकजी, तुमचा मला पण बराच सहवास मिळतो या समारोहाच्या निमित्ताने. आणि कुठेतरी मला पण असं वाटतं की तुम्हाला पण बाबांसारखं गोव्याबद्दल प्रेम आहे, गोव्यात यावं असं वाटतं. आणि जे मी आता अभेदच्या एकूण वर्तनात पण मला दिसतं की त्यांना गोवा खूप आवडतो आणि तुम्हाला पण या गोव्याबद्दल खूप आत्मीयता आहे. तर त्याबद्दल काय सांगाल? आणि पुढे हा प्रवास आता अजून करायचा आहे, तर काही त्यासाठी खास प्रयोजन गोव्यासाठी? गोवा आमचा आत्म्याचा भाग आहे. केवळ मी आज गोव्यात आहे म्हणून असं म्हणत नाही. खूप लोक गोव्याची आमच्यावर प्रेम करतात. अभिषेक हे नाव हे असं आहे की आज मला खूप लोक आठवतात. मी सगळ्यांचं नाव घेऊ शकत नाही, पण इतक्या लोकांनी प्रेम भरभरून दिलं आहे. त्यामुळे मला, जरी माझी जडणघडण महाराष्ट्रात झाली असली तरी ते गोव्याबद्दलचं एक बाबांनी आमच्या मनात एक भावना निर्माण केली आहे, ती आयुष्यभर जाऊ शकत नाही. आणि माझी इच्छा आहे की गोवन कलाकार हे भारतभर जावे, त्यांनी नाव करावं, त्यांचं गाणं गेलं पाहिजे सगळीकडे. आणि त्यासाठी माझी तळमळ खूप चालू असते की आपल्यासारखे उच्च कोटीचे गायक आहेत आज, किंवा सुमेधा देसाईसारखे, हे भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन गायले पाहिजेत. कारण तुम्ही आत्ता, मी तुमचं वाचलं, बनारसला गेला होता. एक वेगळा अनुभव असतो. हो. तिथे नाट्यसंगीत, भजन वगैरे अभंग उपयोगाचे पडतच नाही. तिथे तुमचा शास्त्रीय संगीताचा कस काय आहे. पंजाबमध्ये, साऊथमध्ये गेलात तुम्ही. मी जुगलबंदी, आज माझं भाग्य आहे की MS बालकृष्ण यांच्यासारख्या मोठ्या गायकाबद्दल आम्हाला सुमेधा देसाई आणि निलेश बोर्डनमुळे जुगलबंदी करायला मिळाली. झाकीरबाईंसारख्या देवानी आमच्यावर वाजवलं. बरोबर. तर ही इतकी मोठी गोष्ट आहे. तर ते माझा इच्छा आहे की भारतीय गोवन कलाकार जो या म्हणजे महाराष्ट्र मोठा कोणी केला माहिती आहे का? गोव्याच्या आणि कर्नाटकच्या कलाकारांनी. बरोबर. ते महाराष्ट्रात सेटल झाले म्हणून अजून तिथे ते चळवळ वातावरण आहे आणि वातावरण झालं. आणि तसंच गोव्यात व्हायला पाहिजे असं मला वाटतं. गोव्याचे आर्टिस्ट बाहेर गेले पाहिजे, त्यांना डिमांड आला पाहिजे, त्यांनी सगळीकडे जाऊन गायला पाहिजे आणि त्यांचं नाव व्हायला पाहिजे. जे आपण काही प्रमाणात करतात, पण अजून जास्त प्रमाणात
व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि गोव्यात होईल अशा भावनेनेच मी कार्यरत आहे. त्यामुळे मी जिथेही संमेलनं करतो तिथे मी कटाक्ष ठेवतो की गोव्याचा एकतरी कलाकार आला पाहिजे, की त्यांनी आपलं गायकी तिकडे प्रस्थापित केली पाहिजे. पुन्हा या गप्पा अशाच चालू राहाव्यात असं वाटतं, पण वेळेचं बंधन आहे. आता तिसरा एपिसोड नको. तर पुन्हा एकदा मी प्रुडंट मीडियातर्फे आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. मॅडम, सुगंध तर इतलो बरो येता जाणा. थँक्यू. टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुडयो दिवपाक विसरू नका हा. आता तो न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर. कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले. पंचामृता फोर्टिफाईड राईस हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, व्हिटॅमिन ए, बी सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादीक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता.